शेतकरी मित्रांनो, ही माझ्या हातात ही मशीन आहे. ही मॉइश्चर बघायची मशीन आहे. तर मॉइश्चर बघायच्या मशीन बद्दल आपण माहिती करून घेऊ. आपल्या सगळ्याच्या जिव्हाळ्याचा प्रश्न घेऊ की आपल्या सोयाबीन मध्ये ओलावा किती आहे, मॉइश्चर किती आहे. आता पावसाळ्याच्या दिवसात ह्या दिवसात आपल्या सोयाबीन काढल्याच्या नंतर ही ओलावा ओलसरपणा जास्त असतो ह्याच्यामध्ये. तर घेताना सुद्धा आपल्याला जे व्यापारी लोक असतील, जे मिलवाले असतील, ते आपल्याला ह्या मॉइश्चर मशीन मध्ये सोयाबीन टाकणार आणि त्याच्यानंतरच आपली सोयाबीन घेणार. तर शेतकरी मित्रांनो, आपण ज्या ज्या वेळेस ह्या अशा मशीन मध्ये जर आपण सोयाबीन जर चेक करण्यासाठी नेली असेल, तर त्यावेळेस आपल्याला बरेच वेळेस वेगळा वेगळा अनुभव आलेला असतोय. जर समजा आपण एखाद्या व्यापाऱ्याकडे सोयाबीन नेली, ती सोयाबीन जर आपल्याकडे जर 15चं मावचर आलं, तर दुसऱ्या एखाद्या व्यापाऱ्याकडे त्याचं 14चं मावचर येऊ शकतं, 13चं मावचर येऊ शकतं. तर शेतकरी मित्रांनो, हे असे जे प्रश्न आपल्या समोर उभा राहतात, ह्याचं काय कारण असू शकतं की त्या व्यापाऱ्याची मशीन मध्ये फॉल्ट आहे का, आपल्यामध्ये फॉल्ट आहे का, सोयाबीन मध्ये फॉल्ट आहे, हे आपल्याला लक्षात येत नाही. आपण बऱ्याच वेळेस एखाद्या व्यापाऱ्याला ह्याला दोष देत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण ह्या मशीन बद्दल माहिती जाणून घेऊ. ही मशीन मॉइश्चर चेक करण्यासाठी ही मशीन आपण वापरत होतो. तर ह्याच्यावर 1 पासून 8 पर्यंत हे असे आकडे येतात. ह्याच्यात फक्त 1 आणि 2, आता ही 1 नंबरवर इथं वर दिलेले सोयाबीन चेक करण्यासाठी आणि 2 नंबरवर मक्का चेक करण्यासाठी. तर जास्त करून हे 2च बटनचं काम होतंय, बाकीचे बटन एवढं काही काम नसतंय. तर आपण आता ह्या मॉइश्चर मशीन बद्दल माहिती करून घेऊ. तर कसा बदल होतोय तर ह्याच्याबद्दल मी तुम्हाला आता सांगतो. तर आता हे पहा, ही आपण सोयाबीन आहे, ही सोयाबीन घेतली. आता बऱ्याच वेळेस तुम्ही बघितलं असेल की ह्या जागेवर नेलं की मॉइश्चर जास्त आलं आणि दुसऱ्या व्यापाऱ्याकडे मॉइश्चर कमी आलं. तर हे कशामुळे बदल होत येतं हे मी तुम्हाला आता दाखवून देतो. आपल्या समोर ही सोयाबीन आहे. आता आपण काय सोयाबीन दुसरी घेणार नाहीत, काही नाहीत. ही सोयाबीन मी तुम्हाला 2 वेळेस टाकून दाखवतो आणि 2 वेळेस टाकून दाखवल्याच्या नंतर सुद्धा तुम्हाला त्याचे वेगळे वेगळे जे मॉइश्चरचे कंडिशन येणारे जे डिजिटल आकडे आहेत, ते आकडे वेगळे वेगळे येणार आहेत. तर हे पहा, ही माझ्या हातात सोयाबीन आहे. आता मी ही सोयाबीन टाकतो. तर बघा, आता ह्या आपण ही सोयाबीन ह्याच्यामध्ये टाकली. तर मित्रांनो, हे असं फुल भरून घ्यावं लागत असतंय प्रत्येक वेळेस. तर हे बघा, 1 नंबरचं बटन दाबायचं आपण. तर हे 1 नंबरचं बटन आपण दाबलं. किती मॉइश्चर आलेले? 19.1चं मॉइश्चर ह्याच्यामध्ये आलेले. तर आपण आता ही सोयाबीन, आता ही जी आपल्या समोर सोयाबीन आहे, ही सोयाबीन पुन्हा एकदा आपण ह्या मशीन मध्ये वेगळ्या पद्धतीने टाकू. तर ही सोयाबीन आपण आता फक्त आपण सोयाबीन जी टाकायला लागलो, ही फक्त दमादमाने टाकायला लागलो. तर यात दुसरा काहीच बदल केलेला नाही. तर मित्रांनो बघा, आता ही सोयाबीन आपल्या समोरची आणि ह्या 1च नंबरचं बटन आपण दाबणार आहेत. तर बघा, 22.1 म्हणजे आत्ताच आपलं मॉइश्चर होतं 19.1 आणि आता झालं 22.1. मग हीच आपल्या समोरची सोयाबीन आहे. ही सोयाबीन आपण ह्याच मशीन मध्ये टाकली आणि मागच्या वेळेस पण ही सोयाबीन आपण मशीन मध्ये टाकली. तर मागच्या वेळेस 19.1 असं मॉइश्चर आलं होतं आणि ह्या वेळेस 22.1 असं मॉइश्चर आलंय. तर हे कारण काय येतं, फक्त सोयाबीन टाकण्याची जी पद्धत आहे, ह्या पद्धतीमध्ये फक्त बदल झालेला आहे. तर आपण आता ह्या वेळेस दमाने सोयाबीन टाकली होती आणि आता बघा पुन्हा एकदा दपकन आपण सोयाबीन टाकू. हे लगेच भरलं आणि बघा, 1च नंबरचं बटन आपण दाबणार आहेत. बघा, 19.चं मॉइश्चर. म्हणजे शेतकरी मित्रांनो, जे काही व्यापारी असतील हे तुम्हाला एखाद्या व्यापाऱ्याने जर दपकन सोयाबीन टाकली आणि मॉइश्चर कमी दाखवलं, तर त्यावेळेस त्यांच्या मनात असतंय की आपण सोयाबीन पटकन टाकलेली, म्हणजे 19 जरी दाखवलं मशीननं तरी सुद्धा ते 1-2 पॉईंट शिल्लक धरते. आणि ज्या व्यापाऱ्याने आपली सोयाबीन एकदम दमाने टाकली, ह्याची दमाने जर टाकली, तर ओळखून घ्यायचं की हे व्यापारी मॉइश्चर एकदम बरोबर घेणार आहे आणि आपल्या सोयाबीनला भाव पण योग्य देणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, मी सगळं बघितलेलं आहे, मिलपर्यंत गेलेलो आहे. तर मिलमध्ये सुद्धा जे मॉइश्चर घेण्याची पद्धत आहे ती हीच आहे. दमाने सोयाबीनमध्ये ह्या मशीनमध्ये ही सोयाबीन टाकायचं आणि
मावचर घ्यायचं. तर बघा आपण 1 नंबरचं आता पुन्हा एकदा बटन दाबू, दमाने आपण सोयाबीन टाकलेली आहे. पहा आपलं दमाने सोयाबीन टाकली की आपलं मावचर तेच आहे, 22.2 आलं ह्या वेळेस. असं मावचर थोडंफार पॉईंट वरचे बदलत राहतील, पण खरी मावचर घेण्याची पद्धत जी आहे ती दमाने टाकायचं आणि मावचर घ्यायचं, ही पद्धत आपली योग्य आहे. जे काही व्यापारी समजा गपकन टाकीत असतील तर ते त्यांच्या मनात असतंय की आपण गपकन सोयाबीन टाकलेली आहे आणि मावचर आणखीन दोन्ही वाढू शकते, तर मग ते घेतानाच भाव कमी करून घेते. त्याच्यामुळं मशीनला दोष बिलकुल द्यायचा नाही, कोणत्या व्यापाऱ्यालाही दोष द्यायचा नाही. ती आपली काम करण्याची पद्धत आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही आपली एक साधी माहिती होती, आपल्या सगळ्या शेतकऱ्याला माहिती असावं म्हणून. आणि हे व्हिडिओ नक्की सगळा शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सगळ्याचे धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि आपल्या गावकरी आपला शेतकरी मित्र ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.